भीम प्रबुद्ध भारत मध्ये आज मी नांदेड मध्ये आहे। माझ्या बरोबर प्रदेश अध्यक्ष भारिप भोजन महासंघाचे अशोक सोनोन आहेत, माजी जिल्हा अध्यक्ष आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याला एक प्रचंड मोठा इतिहास आहे। बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये नांदेडमध्ये या महाराष्ट्रातला तिसरा धम्म मेळावा होणार आहे, जो ऐतिहासिक असेल, मोठ्या प्रमाणात त्याला जनतेचा प्रतिसाद असेल। आणि नांदेडमध्ये आज आपण 1987 सालच्या एका निवडणुकीच्या आठवणीच्या संदर्भात हा लाईव्ह करतोय। बाळासाहेब आंबेडकरांनी 1984 साली अकोल्यामध्ये पहिली लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर अकोल्यामध्ये 1.5 लाखापेक्षा अधिक मतं बाळासाहेब आंबेडकरांनी पहिल्या निवडणुकीत घेतली। अनेक वैशिष्ट्यांनी ती निवडणूक गाजली होती। 1980 साली बाळासाहेब आंबेडकरांचं सामाजिक राजकीय जीवनातलं पहिलं पदार्पण होतं आणि त्यामुळे या 84 निवडणुकीने अनेक मापदंड सिद्ध केले असताना 1987 साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निलंगेकर पाटील त्यांच्या मुलीच्या गुणवाळ प्रकरणामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि मग महाराष्ट्राच्या काँग्रेसने शंकरराव चव्हाणांना मुख्यमंत्री केलं। शंकरराव चव्हाण त्यावेळी नांदेडचे खासदार होते, अचानक त्यांनी राजीनामा दिला आणि या जिल्ह्यामध्ये 1987 साली नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लागली। या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसची शंकरराव चव्हाणांचे सुपुत्र आणि माजी मुख्यमंत्री जे आता आपल्या सगळ्यांना परिचित आहेत की आदर्श नावाच्या एका घोटाळ्यात ते अडकले होते, अशोक चव्हाण त्यांचं नाव आहे, त्यांना मुख्यमंत्र्यांच्या मुलाला अशोक चव्हाणांना उमेदवारी दिली होती। त्यांच्या विरोधामध्ये बाळासाहेब आंबेडकर लढत होते, एकीकडे मुख्यमंत्र्यांचा मुलगा आणि दुसरीकडे नव्यानेच आपला राजकीय सामाजिक प्रवास सुरू केलेले बाळासाहेब आंबेडकर 84 अकोल्याची लोकसभा लढवतात आणि 87 साली त्यांनी नांदेडच्या पोटनिवडणुकीमध्ये आपली उमेदवारी दाखल केली होती। एकीकडे मुख्यमंत्र्यांचा मुलगा, सत्ता त्यांच्या बाजूला आणि बाळासाहेब आंबेडकर जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून या नांदेड जिल्ह्यामध्ये उभे होते। या निवडणुकीमधला निकाल जो होता तो 2,12,000 अधिक मतं जी आहेत ती शंकरराव चव्हाणांचे सुपुत्र अशोक चव्हाणांना मिळाली होती आणि 1,22,000 मतं ही बाळासाहेब आंबेडकरांनी या निवडणुकीमध्ये घेतली। मी ज्या ठिकाणी उभा आहे हे आसना नदी आहे। या आसना नदीचं वैशिष्ट्य असं आहे की त्यावेळचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाणांनी अनेक मतपेट्या या नदीमध्ये बुडवल्या होत्या। या मतपेट्या या नदीच्या पात्रात तरंगताना नांदेडवासियांनी पाहिल्या होत्या। म्हणजे शंकरराव चव्हाणांनी मतपेट्या बुडवल्याच्या त्या संदर्भात जे काही सांगितलं जाते, बाळासाहेब आंबेडकरांना मिळालेली मतं आणि त्यांची डुबवलेली मतं याच नदीमध्ये होती आणि म्हणून 1987 सालच्या या निवडणुकीमधली ही कटु आठवण आहे जिथे बेमानी करून बाळासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्यात आलं होतं। आता आपण जो पाहणार आहोत तो आसना नदीचा भाग पाहणार आहोत। या नदीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांची मतं आणि मतपेट्या शंकरराव चव्हाणांनी बुडवली।